Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 8 about trigonometry. This is part of video lecture series about HSC mathematics. Okay, so in the previous lecture, we have done 3 fundamental identities. I will revise those identities. I will write those identities here. And in this lecture, we will solve some problems where we will use the fundamental identities. So say first identity is sine squared theta plus cos squared theta is 1. Second, it is 1 plus tan squared theta is equal to sec squared theta. Third identity is 1 plus cot squared theta is equal to cosec squared theta. These are the 3 fundamental identities, and from that some conclusions we have drawn. What we know is now this range of sine and cos या ही जी दोन फंक्शन्स आहेत ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स त्यांची रेंज काय आहे तर -1 इज लेस दॅन ऑर इक्वल टू साइन थीटा लेस दॅन ऑर इक्वल टू +1. सिमिलरली -1 लेस दॅन ऑर इक्वल टू cos थीटा लेस दॅन ऑर इक्वल टू +1. सो व्हॉट यू मीन बाय धिस की एनी अँगल यू टेक its sine ratio or its cos ratio will be like this: -1 less than or equal to sine theta less than or equal to +1. So it means you take any angle, its sine ratio will never be greater than +1, will never be less than -1. Same story for cos, but tan has no such restriction. Tan theta has no bounds. Tan theta ची value +∞, -∞ to +∞ काहीही असू शकते. त्यामुळे ते ग्रेटर दॅन 1 असणार नाही वगैरे असलं काही त्याच्याकडे बंधन नाही आहे टॅन थिटाच्या बाबतीमध्ये. साइन आणि कॉस दे आर लाईंग बिटवीन -1 अँड +1. दिस इज व्हॉट वी शुड नो. आता ह्यांचा वापर कुठे करणार आपण? बिकॉज सी वेन यू नो एनी पर्टिक्युलर ट्रिग्नोमेट्रिक रेशो, सपोज आय नो साइन थिटा, ओनली साइन थिटा, आय कॅन कॅल्क्युलेट एनी अदर ट्रिग्नोमेट्रिक रेशो. लक्षात घ्या, सपोज आय एम गिवन, so suppose we can have this problem: find all trigonometric ratios of theta where sin theta is equal to say 3/5. If I am given sin theta, I have to calculate remaining trigonometric ratio. Means what? I have to calculate cos, tan, साइन तर दिलेलंच आहे आपल्याला. सो वी हॅव टू कॅल्क्युलेट कॉस, टॅन, सेक, कोसेक आणि कॉट. त्यातलं साइन थिटा माहिती आहे म्हणून कोसेक थिटा पण येईल, कारण आपल्याला माहिती आहे कोसेक थिटा इज रेसिप्रोकल ऑफ साइन थिटा. सो इफ साइन थिटा इज 3/5, कोसेक थिटा इज 5/3 एटसेट्रा. बट हाऊ टू यूज फंडामेंटल आयडेंटिटीज? सी साइन थिटा दिलेला आहे, त्यामुळे आपण साइनची आयडेंटिटी वापरायची. याच्यामध्ये साइन इन्व्हॉल्वड आहे, तर साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज 1. सो ॲज sin square theta plus cos squared theta is 1. What do you know? Cos square theta is equal to 1 minus sin squared theta. म्हणजेच काय होणार? 1 minus sin theta 3/5 आहे, त्यामुळे sin square theta होणार 9/25. म्हणजेच ते 25 minus 9 म्हणजे 16/25 होईल. आणि जर कॉस स्क्वेअर थिटा, आणि तुम्हाला हे पण सांगितलं पाहिजे की थिटा कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे. बघा, साइन पॉझिटिव्ह आहे ना 3/5, त्यामुळे 2 पॉसिबिलिटीज आहेत. एकतर साइन फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल, थिटा हा फर्स्ट क्वाड्रंटमधला अँगल असेल, ऑर इट मे बी अँगल इन सेकंड क्वाड्रंट, कारण सेकंड क्वाड्रंटमध्ये सुद्धा साइन पॉझिटिव्ह. सो सपोज मग ते तुम्हाला असं देणार π/2 लेस दॅन थिटा लेस दॅन π/2. म्हणजे आता हे बघा, पुन्हा फर्स्ट चॅप्टरमध्ये आपण जातोय. पाय म्हणजे 180 डिग्रीज, त्यामुळे π/2 म्हणजे हे रॅडियन्समध्ये येणार तुम्हाला. थिटा हा कसा आहे तर π/2 लेस दॅन थिटा लेस दॅन पाय, म्हणजेच थिटा इज द अँगल इन सेकंड क्वाड्रंट. सो ह्याच्यातून कन्क्लुजन आपल्याला क्वाड्रंट कुठला आहे हे कळतं. मग इथे कॉस स्क्वेअर थिटा तुमचं 16/25 आलं, म्हणजेच कॉस थिटा तुम्ही काय म्हणणार ±4/5. परंतु त्यातलं मी प्लस घेणार की मायनस घेणार हे कुठला क्वाड्रंट आहे त्याच्यावरून ठरणार. तो जर पहिला क्वाड्रंट असता तर एव्हरी रेशो इज पॉझिटिव्ह देअर, साइन, कॉस, टॅन.
but as the angle is in second quadrant, cos in second quadrant is negative. So we can say here as theta lies in second quadrant. Okay, cos theta is less than 0. म्हणून आपणाला cos theta किती मिळाला यातला, हे जे प्लस और मायनस 4/5 आहे त्याचा आपण -4/5 घेणार आणि त्याचं हे जस्टिफिकेशन आहे की थीटा इज इन सेकंड क्वाड्रंट आणि इन सेकंड क्वाड्रंट कॉस इज निगेटिव्ह. सो नाव यू हॅव ऑलरेडी तुम्हाला असं दिलेलं आहे की साइन थीटा म्हणजे 3/5 आहे. कॉस थीटा तुम्ही कॅल्क्युलेट केलात -4/5 म्हणून टॅन थीटा येणार. टॅन थीटाचा काय फॉर्म्युला असतो, साइन थीटा भागिले कॉस थीटा. सो इट विल बी वॉट, 3/5 डिवायडेड बाय -4/5 म्हणजेच किती होणार ते -3/4. सो वी हॅव गॉट sin theta also, cos theta also and tan theta also. Once you have these three trigonometric ratios, remaining three are very simple. Cosec theta काय होणार, cosec theta म्हणजेच काय असतं 1/sin theta. आपणाला हे 10वी पासून माहिती आहे की cosec theta हा sin थीटाचा रेसिप्रोकल आहे. त्यामुळे जर तुमचं sin theta 3/5 असेल तर cosec theta 5/3 असणार. sec theta काय असणार बघा, सेक थिटा म्हणजेच कॉसचा रेसिप्रोकल. मग तुमचं कॉस थिटा आहे -4/5 म्हणून हे किती होणार -5/4 आणि कॉट थिटा जे आहे ते आहे टॅन थिटाचा रेसिप्रोकल. मग टॅन थिटा तुमचं -3/4 आहे म्हणून कॉट थिटा म्हणजे -4/3 होणार. सो सी ऑल द ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज वी कॅन कॅल्क्युलेट वन्स यू नो ट्रिग्नॉमेट्रिक रेशो एनी ऑफ दोज 6. कुठलाही साईन आता इथे माहिती होता, साईनवरून आपण सर्वच गोष्टी कॅल्क्युलेट करू शकलो. सो दिस इज ब्युटी, दिस इज द ॲडव्हान्टेज ऑफ प्रूव्हिंग फंडामेंटल आयडेंटिटीज. यू कॅन कॅल्क्युलेट ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ऑफ एनी अँगल्स वेन वन ऑफ द ट्रिग्नॉमेट्रिक रेशो इज नोन. आपण आणखी यातले काही प्रॉब्लेम्स करूया म्हणजे ही आयडिया तुमची कॉन्क्रीट होईल. आणि या 3 फंडामेंटल आयडेंटिटीज आता आपण कायम वापरणार आहोत. सो ते आपल्या मुखोद्गत पाहिजेत. ठीक आहे. आता बघा, समजा आणखी एखादा प्रॉब्लेम आपण करूया. सपोज फाइंड म्हणजे असं फाइंड ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ओके, फाइंड रिमेनिंग ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ऑफ थीटा when what, say tan theta is equal to say 12/5. This is given, tan theta is 12/5. Remaining trigonometric ratios we have to calculate. मग आता काय करायचं बघा, tan थीटाची व्हॅल्यू मला दिलेली आहे. सो ह्या 3 फंडामेंटल आयडेंटिटी ज्या आहेत त्यातली टॅन असलेली आयडेंटिटी कोणती, तर ती वापरायची आपण. सिंपल आहे आणि हा साधा कॉमन सेन्स आहे. मला काय दिलं आहे, टॅन थीटा. मग जर टॅन थीटा मला दिलेलं असेल तर साईन आणि कॉसच्या आयडेंटिटीज वापरून काय उपयोग आहे, 1 आणि कॉट आणि कोसेकची आयडेंटिटी काय वापरून काय उपयोग आहे. सो दिस मस्ट बी गिवन की टॅन थीटा 12/5 म्हणून काय होणार बघा, ॲज टॅन थीटा इज 12/5 वी कॅन यूज दिस आयडेंटिटी. सो 1 + tan squared theta is equal to sec squared theta. This is the identity. So what does it mean, 1 + 12/5 bracket squared is equal to sec squared theta. म्हणजेच काय होणार, 1 + 144/25 is equal to sec squared theta. आता हे ॲडिशन किती होणार, 25 × 25 आणि 144 म्हणजे 169/25 बरोबर सेक स्क्वेअर्ड थीटा. म्हणजेच काय झालं, सेक थीटा इज इक्वल टू 12/5. ह्याचा स्क्वेअर रूट घेणार ना तुम्ही,
सेक स्क्वेअर थिटा 169/25 आहे, त्यामुळे सेक थिटा म्हणजे त्याचं वर्गमूळ. सो 169चं 13 आणि 25चं 5. सो सेक थिटा 13/5 आहे. हिअर वी विल अश्युम दॅट थिटा इज इन से फर्स्ट क्वाड्रंट. थिटा इज इन फर्स्ट क्वाड्रंट. सो एव्हरीथिंग इज पॉझिटिव्ह. आता इथे ते सेक स्क्वेअर थिटा आहे, म्हणजे तुम्हाला प्लस ऑर मायनस इथे लिहावं लागेल, कारण हे स्क्वेअरचं मी वर्गमूळ घेतलं की प्लस ऑर मायनस लिहितोच आपण. कारण 13/5चा जसा स्क्वेअर 169/25 आहे, तसा वजा 13/5 आहे. आता ह्यातलं कुठलं चिन्ह निवडायचं, हे अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे त्याच्यावरून आपण ठरवणार. मग अँगल तुम्हाला दिलेला आहे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आहे. फर्स्ट क्वाड्रंटमधला अँगल असेल तर सर्वच रेशो ट्रिग्नॉमेट्रिक पॉझिटिव्ह असतात. ऑल साइन टॅन कॉस तुम्हाला माहिती आहे. ॲड शुगर टू कॉफी, ॲड म्हणजे त्यातला ए, म्हणजे ऑल ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आर पॉझिटिव्ह. कधी? वेन अँगल इज इन फर्स्ट क्वाड्रंट. म्हणून मग कॉस पण पॉझिटिव्ह आहे, आणि कॉस पॉझिटिव्ह आहे म्हणून सेक पॉझिटिव्ह आहे, कारण कॉसचा सेक हा रेसिप्रोकल असतो. त्यामुळे तुम्ही इथे असं लिहिणार सेक थिटा इज इक्वल टू 13/5. का ते तसं लिहायचं आपण? का लिहितोय आपण? ॲज थिटा लाईज इन फर्स्ट क्वाड्रंट. ॲज थिटा लाईज इन फर्स्ट क्वाड्रंट. मग सेक थिटा जर 13/5 असेल तर कॉस थिटा हा सेकचा रेसिप्रोकल असतो, म्हणून तो 5/13 होईल. सो नाव यू हॅव गॉट कॉस थिटा, इट इज 5/13. यू हॅव गॉट सेक थिटा विच इज 13/5. यू वेर गिव्हन टॅन थिटा. टॅन थिटा इज गिव्हन 12/5. मग आता माझ्याकडे सर्व आले ना. टॅन थिटा मिळाला, सेक थिटा माहिती आहे आपणाला, कॉस थिटा माहिती आहे. बरं, आता असं आपल्याला माहिती आहे की टॅन थिटा इंटू साइन थिटा, सॉरी टॅन थिटा इंटू कॉस थिटा, हे काय होणार बघा. टॅन थिटा म्हणजेच काय? साइन थिटा अपॉन कॉस थिटा. आणि इफ आय मल्टिप्लाय इट बाय कॉस थिटा, राईट, सो आय गेट दिस कॉस गेट्स कॅन्सल्ड अँड आय गेट साइन थिटा. सो दिस इज इक्वल टू साइन थिटा. म्हणजे जर मला आता साइन थिटा काढायचं असेल तर मी काय करणार? टॅन आणि कॉसचा गुणाकार करणार. या दोनही व्हॅल्यू आपल्याकडे आहेत. टॅन थिटा इज 12/5. सो साइन थिटा इज वॉट? टॅन थिटा इंटू कॉस थिटा. सो वेन आय यूज दिस फॉर्म्युला, what I get sin theta? Your tan theta value is 12/5. So 12/5 into cos theta value. Cos theta किती आहे? 5/13. Okay. So now when you multiply this, 5 gets cancelled. So sin theta comes out to be 12/13. So we got value of sin theta also. See what we can say, sin theta is equal to 12/13. sin theta मिळालं, त्याच्यामुळे कोसेक थिटा मला मिळणार. कोसेक थिटा इज इक्वल टू 1/sin theta. You know what is sin theta? 12/13. So what is cosec theta? 13/12. ठीक आहे, आपण अशी रेष काढूया, नाहीतर हे सर्व एकच वाटेल आपल्याला. इट इज 13/12. सो फायनली इन अ नटशेल व्हॉट आय कॅन से, sin theta is what? 12/13. Cos theta, it is 5/13. Tan theta is 12/5. Then when you know sin theta, cos theta, tan theta, you can calculate cosec, sec आणि cot, because cosec theta is reciprocal of sin theta. मग साइन थिटा जर 12/13 आहे तर कोसेक थिटा 13/12, 13/12 होईल. कॉस थिटा हे 5/13 असेल तर सेक थिटा म्हणजे 13/5 होईल. आणि टॅन थिटा हे जर तुमचं 12/5 असेल तर कॉट थिटा रेसिप्रोकल ऑफ टॅन म्हणजे ते 5/12 होईल. ओके. सो वेनेवर यू हॅव अ क्लिअर कट अंडरस्टँडिंग ऑफ ऑल दिस ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज, व्हॉट आर दोज, त्यांचे रेसिप्रोकल्स काय, कुठल्या क्वाड्रंटमध्ये तो अँगल असेल तर त्याचं साइन कॉस टॅनचे चिन्ह कसं ठरवायचं. ओके. अँड देन दिस 3 फंडामेंटल आयडेंटिटीज. नथिंग इज डिफिकल्ट. So I hope you understood whatever is discussed in this lecture. Means in this lecture, in the sense in these problems, right? These are very simple problems and one can calculate. Good calculation ability will help you to go through these problems with means proper answers. You should get proper answers when you can do these calculations very speedily.
आता आपण पुस्तकामधले काही प्रॉब्लेम्स बघूया. सी व्हॉट इज गिवन देअर, सेक थिटा इज -3, राईट. आय विल वर्क ऑन दॅट प्रॉब्लेम. दिस इज ॲक्च्युअली सॉल्व्ड हिअर, बट स्टील वी विल वर्क ऑन दॅट. सेक थिटा they have given to you as -3. see sec theta is -3 आणि काय सांगितले तुम्हाला, पाय इज लेस दॅन थिटा लेस दॅन 3π/2. ओके, मग ते काय म्हणतायत, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ अदर ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. सो यू हॅव टू कॅल्क्युलेट अदर ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. कॅल्क्युलेट. मग कसं करायचं बघा, तुम्हाला हे जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ना, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. पाय लेस दॅन थिटा लेस दॅन 3π/2 म्हणजे 180. पाय म्हणजे 180 ॲज यू नो. आणि मग 3π/2 म्हणजे 270 डिग्रीज होणार. कारण काय, π/2 म्हणजे 90 त्रिक 270. म्हणजे हा जो थिटा आहे तो 180 डिग्रीज आणि 270 डिग्रीच्या मध्ये आहे. म्हणजेच थिटा इज इन थर्ड क्वाड्रंट. थिटा इज इन थर्ड क्वाड्रंट. आणि थर्ड क्वाड्रंटमध्ये तुम्हाला माहिती आहे टॅन पॉझिटिव्ह असतं. बाकी सर्व ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज टॅन पॉझिटिव्ह आहे म्हणून कॉट पॉझिटिव्ह, पण बाकी साईन आणि कॉस निगेटिव्ह, आणि साईन निगेटिव्ह म्हणून कोसेक निगेटिव्ह, कॉस निगेटिव्ह म्हणून सेक निगेटिव्ह, म्हणून सेक निगेटिव्ह दिलेलंच आहे आपल्याला. ओके, मग आता मला उरलेले ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज काढायचे आहेत. सो सेक थिटा -3. सो सोल्युशन मी कसं लिहिणार बघा, आय विल राईट इट ॲज सेक थिटा इज इक्वल टू -3. So that does mean cos theta is equal to -1/3. मग जर cos हे -1/3 असेल तर आपल्याला काय करता येईल, साइन स्क्वेअर्ड थिटा प्लस कॉस स्क्वेअर्ड थिटा 1 ही आयडेंटिटी वापरता येईल मला. म्हणजेच काय होणार, त्याच्यामुळे साइन स्क्वेअर्ड थिटा इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर्ड थिटा. मग कॉस थिटाची व्हॅल्यू -1/3 आहे. सो इट इज 1 मायनस याचा स्क्वेअर. बघा 1 मायनस काय, कॉस थिटाचा स्क्वेअर्ड -1/3चा स्क्वेअर्ड, म्हणजेच किती होणार, 1 मायनस 1/9, म्हणजेच ते किती होणार, 8/9. मग जर तुमचं साइन स्क्वेअर थिटा 8/9 असेल तर दॅट मीन्स वॉट, साइन थिटा इज इक्वल टू रूट ऑफ प्लस ऑर मायनस रूट ऑफ 8/3. कारण 9चं स्क्वेअर रूट 3 आहे, रूट 8 म्हणजे 2√2. सो व्हॉट वी कॅन से, साइन थिटा इज इक्वल टू प्लस ऑर मायनस 2√2/3. पण मग त्यातलं प्लस घ्यायचं की मायनस घ्यायचं, हे अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे याच्यावरून ठरणार. मग अँगल तुमचा थर्ड क्वाड्रंटमध्ये आहे. सो नाव आय विल एनलार्ज दिस. सो नाव आय कॅन से ॲज थिटा लाईज इन थर्ड क्वाड्रंट. थर्ड quadrant, sin theta is negative, so -2√2/3. बघा हे जे दिलेलं असतं ना, कुठल्या क्वाड्रंटमधला अँगल आहे त्याच्यावरून आपल्याला त्या ट्रिग्नॉमेट्रिक रेशोचं चिन्ह ठरवता येतं की ते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे का. मग त्याच्यासाठी जे आपण आधीच्या चॅप्टर्समध्ये शिकलो आहे, ॲड शुगर टू कॉफी, पहिल्या क्वाड्रंटमधला कुठलाही अँगल असू दे, ऑल द ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आर पॉझिटिव्ह. वेन यू गो टू सेकंड क्वाड्रंट, साइन इज पॉझिटिव्ह, आणि साइन पॉझिटिव्ह असलं की कोसेक पॉझिटिव्ह, कारण तो साइनचा रेसिप्रोकल आहे. रेसिप्रोकल घेताना पॉझिटिव्हचं निगेटिव्ह नाही होत, ते पॉझिटिव्हच राहतं. थर्ड क्वाड्रंटमध्ये टॅन पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे कॉट पॉझिटिव्ह. साइन आणि कोसेक, कॉस आणि सेक हे निगेटिव्ह येणार. आणि चौथा क्वाड्रंट असेल तर कॉस पॉझिटिव्ह म्हणजे सेक पण पॉझिटिव्ह. परंतु मग तिथे साइन निगेटिव्ह टॅन निगेटिव्ह, म्हणजेच कोसेक पण निगेटिव्ह आणि कॉट पण निगेटिव्ह. हे जे अंडरस्टँडिंग आहे ना, दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर मग आता तुम्हाला साइन थिटा पण मिळालं, ऑलरेडी कॉस थिटा आहे, सेक थिटा आहे. आता मला साइन आणि कॉसच्या व्हॅल्यूज आहेत माहिती म्हणून टॅन काढता येईल. सो व्हॉट इज टॅन थिटा, इट विल बी व्हॉट, साइन थिटा डिव्हायडेड बाय कॉस थिटा. मग साइन थिटा किती आहे तुमचं हे बघा, आपण ह्याला पाहिजे तर नंबरिंग करूया. सेक थिटा इज -3, दॅट इज 1, दिस इज 2, देन वी गॉट हिअर साइन थिटा दॅट इज से 3. नाव यू आर कॅल्क्युलेटिंग टॅन थिटा, साइन अपॉन कॉस. मग साइनची व्हॅल्यू तुमच्याकडे इथे आहे -2√2/3, -2√2/3, आणि त्याला कितीने भागणार आपण, कॉस थिटा. व्हॉट इज कॉस थिटा, -1/3.
म्हणजेच मी -3/1 ने मल्टिप्लाय करणार. यू नो डिव्हिजन म्हणजेच रेसिप्रोकल घेऊन मल्टिप्लाय करतो आपण. मग हे 3 कॅन्सल होतील आणि हे मायनस साईन आणि ही मायनस साईन प्लस होईल ते गुणाकार. सो इट विल बी 2√2. सो व्हॉट इज 2√2? टॅन ऑफ थिटा. ते मिळालं आपल्याला. टॅन थिटा मिळाला की कॉट थिटा मिळणार. कॉट थिटा काय होणार? 1/tan थिटा. मग टॅन थिटा किती आहे? 2√2, म्हणून ते 1/2√2 होणार. सो वी गॉट कॉट थिटा ऑल्सो. आणि सेक थिटा आहेच, कोसेक थिटा एक आपल्याला काढावा लागेल. सो व्हॉट इज कोसेक थिटा? इट इज 1/sin थिटा. तर तुमचं साईन किती आहे? हे आहे -2√2/3, म्हणून कोसेक थिटा किती होईल? -3/2√2. ओके. So all the remaining trigonometric ratios we have calculated. See here, sec theta is -3 given. From that we got cos theta. Then we got tan theta. Right? We got sin theta. This is sin theta. -2√2/3. Then we have this tan theta, 2√2. Then we got cot theta, 1/2√2. And we got cosec theta, which is -3/2√2. So all the remaining trigonometric ratios we could calculate when one trigonometric ratio is given. This is the importance of proving fundamental identities. Why we do that? Fundamental identities, why we prove? Because by using those fundamental identities, whenever trigonometric ratio, any one of the 6 trigonometric ratios एकूण किती आहेत? 6 आहेत. कुठलाही अँगल तुम्हाला थिटा दिल्यानंतर यू कॅल्क्युलेट साइन थिटा, कॉस थिटा, टॅन थिटा, सेक थिटा, कोसेक थिटा, कॉट थिटा. सो दीज आर 6 trigonometric ratios. And one of those 6 trigonometric ratios, if you are given, then you can calculate all the remaining trigonometric ratios. Right? This is where we are applying the knowledge of trigonometric fundamental identities of the trigonometric ratios. So application of the theorems or theory that we learn, we must understand. कुठे मी हे वापरणार आहे? हे कशासाठी मी प्रूव्ह केलं? काय उपयोग काय? ते फंडामेंटल आयडेंटिटीज मी सिद्ध केल्या, बरोबर आहे. What is the use of those fundamental identities? This is the use. Once you know trigonometric ratio of any one trigonometric ratio of that angle, then remaining trigonometric ratios you can calculate. थोडक्यात साइन थिटा फक्त जर मला माहिती असेल तर उरलेले जे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आहेत, कॉस, टॅन, सेक, कोसेक, कॉट, यू कॅन इझिली कॅल्क्युलेट देम. एनी ट्रिग्नॉमेट्रिक रेशो तुम्हाला देऊ देत. कॉट थिटा समजा दिला, त्याच्यावरून सांगितलं की तुम्हाला उरलेले ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज काढा, यू कॅन कॅल्क्युलेट. परंतु आणखी एक गैरसमज असतो. आता इथे बघा, तुम्हाला समजा असं दिलं कोणी की काय, टॅन थिटा इज इक्वल टू 12/5, देन फाइंड द रिमेनिंग ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. आता जर असं तुम्ही करायला लागलात की टॅन थिटा म्हणजे तुम्हाला असं आठवणार, टॅन थिटा म्हणजेच काय, साइन अपॉन कॉस. म्हणजेच तुम्हाला असं दिलेलं आहे की साइन थिटा अपॉन कॉस थिटा म्हणजे 12/5. बट दॅट डज नॉट मीन की साइन थिटा इज 12 आणि कॉस थिटा इज 5. इट कॅनॉट बी. आपण काय शिकलेला आहात, साइन थिटाची रेंज काय, -1 to +1. कॉस थिटाची रेंज काय, -1 to +1. ॲट मोस्ट इट कॅन बी +1, ॲट मोस्ट इट कॅन बी -1. पण ती 1च्या पुढे कधीच असणार नाही साईनची व्हॅल्यू. त्यामुळे साइन थिटा इज 12 तुम्ही लिहिलं, इट इज टोटली रॉंग. कॉस थिटा इज 5, नेव्हर पॉसिबल. म्हणून आपल्याला रेंज काय आहेत फंक्शन्सच्या ह्या माहिती पाहिजेत. कसं हे एकात एक गुंतलेलं आहे बघा. वेन यू नो दॅट साइन थिटा अँड कॉस थिटा देअर range is closed interval -1 to +1, you will not dare to say that sin theta is 12 and cos theta is 5. It is never possible. So चांगलं अंडरस्टँडिंग याच्यातलं फार महत्त्वाचं आहे. ओके, सो वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. वी विल स्टॉप हिअर. थँक्यू.